नमस्कार, मी मनमोहन रोगे तुमच्यासमोर एक मालवणी कविता सादर करते। सध्या एकच विषय आहे, कोरोना। लॉकडाऊन आहे, जमावबंदी, संचारबंदी, सगळी हत्यारं सरकार वापरतात, तरी काही लोक फिरतात। त्यांचं असं समज आहे की आपण दांडगो असो, म्हणजे तरुण असो, आपण होता नाही। तर तेच ही संवाद एक आहे, आईतला आणि मुलातला, अशी ती कविता आहे। कवितेचे शीर्षक असा, मगे हाच फिराचा, मगे हाच फिराचा। कसलो सारखो कोरोना कोरोना, कसलो सारखो कोरोना कोरोना, जाऊन दे थोडे कोणय मरोना। मी असे दांडगो, मी असे दांडगो, माका काय नाही होना। आसान दे कर्फ्यू नाही तर जमावबंदी, आसान दे कर्फ्यू नाही तर जमावबंदी, लागली असत जरी संचारबंदी, आसान दे कर्फ्यू नाही तर जमावबंदी, लागली असत जरी संचारबंदी, आमका नाही फरक पडना काय कधी, आमका नाही फरक पडना कधी। बघूक आम्ही धावतो सगळ्या आधी, बघूक आम्ही धावतो सगळ्या आधी। खरा असा पट्टा माका, खरा असा पट्टा माका सगळा तुझा झिला, खरा असा पट्टा माका सगळा तुझा झिला। पण चीनच्या कोरोनाचा ह्या संकट वेगळाच आईला, ताकद बुद्धी शानपण करून हेका अटकावण्या होणार, ताकद बुद्धी शानपण करून हेका अटकावण्या होणार। लागण होईत कधी, लागण होईत कोणाक कधी, काय सांगाक नाही ना। घरात बस निवात तुझ्या, घरात बस निवात तुझ्या, बंद कर हिंडा फिरणा, घरात बस निवात तुझ्या, बंद कर हिंडा फिरणा। हवा खाऊक कोणाक भेटाक नको बाहेर जाना। अरे देवाक हार नाही दाराक तोरण, देवाक हार नाही दाराक तोरण, असोच गेलो पाडियो, देवाक हार नाही घराक तोरण, असोच गेलो पाडियो। काळजी घे बाबा नको जाव, नाहीतर होशील आडवियो। 4 महिने घरात थांबलंस, 4 महिने घरात थांबलंस तर नुकसान नाही होता, 4 महिने घरात थांबलंस तर नुकसान नाही होता। जगलं वाचलं ह्याच्यासून तर मग हाच फिराचा, जगलं वाचलं ह्याच्यासून तर मग हाच फिराचा। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली लाईक द्या, कमेंट करा, शेअर करा, आणि माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो करा। धन्यवाद।